नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। लोकनेते भाईसाहेब सावंत यांच्या पुतळ्याचं अनावरण। गद्दारी केलेले लोकांना गद्दारी करण्यास भाग पाडतायत वैभव नाईकांच्या टीकास्त्र। आणि तो विचार भाईंनी 50 वर्षांपूर्वी केला। माजी मंत्री बंटी पाटील यांनी सांगितली भाईसाहेबांची दूरदृष्टी। आता पाहूया सविस्तर बातम्या। लोकनेते नामदार स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं। भाईसाहेब सावंत यांच्या 101व्या जयंतीनिमित्त या अनावरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं। माझगाव इथं प्रेरणा सभास्थळी या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं। शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी आणि नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्या माध्यमातून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं। भाईसाहेब सावंत यांच्या भगिनी कुसुम बिर्ये यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं। यावेळी माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप, माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकास सावंत, माजी आमदार राजन तेली, माजी आमदार बाळाराम पाटील। भाईसाहेब सावंत आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, सचिव माजी प्राचार्य व्ही नाईक, खजिनदार CL नाईक, अमोल सावंत, विक्रांत सावंत, रामदास शेठ निखळ, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी प्राचार्य व्ही नाईक आदींची प्रमुख उपस्थिती होती। अनावरणानंतर उपस्थित मान्यवरांनी भाईसाहेब सावंत यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला। 101व्या जयंतीनिमित्त उपस्थितांकडून अभिवादन करण्यात आलं। यावेळी विविध स्तरावरील मान्यवर, शिक्षण प्रसारक मंडळ, नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान, सावंतवाडी राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते। आमदार वैभव नाईक यांना लाचलुचपत प्रतिबंध विभागानं पुन्हा नोटीस पाठवली आहे। लाचलुचपतीची चौकशी माझी सुरू होती। त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत मला आणि माझ्या पत्नीला। आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या 20 वर्षात जे आमच्याकडे दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना 20 वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे। खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरंच 100% आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे। निवडणुकीच्या ह्याच्यासुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये। त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्स या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी या पाठवल्या आहेत। आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी माहिती शक्य असेल ती देऊ, परंतु 20 वर्षामध्ये आज कुठला खरं तर 20 वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणे गरजेचं आहे। परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ। सर, 20 वर्षापूर्वी जी माहिती मागितलेली असं म्हणते, कुठेतरी राजकीय दबाव असू शकतो असं वाटतं का? नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या आहेत तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचं असेल तर ते आणू शकतात। आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे, आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ। परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दमणार नाही एवढं मात्र निश्चित आहे। नाही, असं काय ऑफर किंवा
आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने यापुढच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत. नाही, हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी भाईसाहेब सावंत यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली होती. यावेळी त्यांनी मनोगत व्यक्त करण्यापूर्वी उपस्थितांना नामोल्लेख केला. यावेळी माजी आमदार आणि त्यांचे जुने सहकारी वैभव नाईक यांचा माझे मित्र वैभवजी असा उल्लेख केलाय. पाहूयात. माझे आमदार, माझे मित्र आदरणीय वैभवजी नाईक, माझे आमदार, माझे मित्र आदरणीय वैभवजी नाईक, माझे आमदार, माझे मित्र आदरणीय वैभवजी नाईक. पुतळा हा व्यक्तीचा नसतो तर त्यांच्या कार्याचा असतो. आज भाईसाहेब सावंत यांच्या पुतळ्याचं अनावरण झालंय. प्रेरणास्थान म्हणून या स्थळाकडे पाहिलं जातं. महाराष्ट्राला विकसनशील राज्य बनवण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. 50 वर्षांपूर्वी पुढच्या 50 वर्षांचा विचार या लोकांनी करून ठेवला. त्या काळात प्राथमिक आरोग्य केंद्र त्यांनी स्थापन केले. विकास समृद्धीचा पाया त्यांनी घातला असं मत माजी मंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी व्यक्त केलंय. इथं विद्यार्थी अनेक बसलेले आहेत. आज इंटरनेटचं माध्यम तुमच्याकडे आहे, गुगल मॅप तुमच्याकडे आहे. तुम्हाला उद्या आज काय माहिती पाहिजे ती मिळू शकते. परंतु या व्यक्तिमत्वाने 50 वर्षापूर्वी उद्याच्या 50 वर्षाची काय गरज आहे हे ओळखलं असेल म्हणजे यांचा गुगल किती स्ट्रॉंग होता. म्हणजे या सगळ्या लोकांचा गुगल किती स्ट्रॉंग होता की पुढच्या 30 वर्षात, 40 वर्षात, 50 वर्षात काय पाहिजे. आज ज्या कोविडमध्ये आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राचं महत्व जाणलं, त्या काळामध्ये ते स्वप्न सावंत साहेबांनी त्या सगळ्या मंडळींनी पाहिलं आणि म्हणून आज ग्रामीण भागामध्ये उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची संकल्पना आज आपण या ठिकाणी पाहताना दिसतो. ही जी काय भिजत या सगळ्या मंडळींनी पेरली ती पुढच्या 50-100 वर्षाला पुरतील असं काम आणि कर्तृत्व या मंडळींनी केलं आणि म्हणून यांचं स्मरण करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. कारण की या मंडळींनी पाया घातला, या मंडळींनी विकासाचा पाया घातला, या मंडळींनी समृद्धीचा पाया घातला आणि तोच पाया पुढे घेऊन जाण्याचं काम येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल. 11 खात्याचं मंत्रीपद सावंत साहेबांच्याकडे होतं. आम्हा सगळ्या तरुणांना कधी त्यांचा योग आला नाही, परंतु त्यांच्या वाचन सगळं बघितल्यानंतर, सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर 1985 साली त्यांच्याकडे वैद्यकीय खातं होतं. ज्यावेळी या राज्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय उघडण्याची संकल्पना नव्हती, परंतु त्या काळामध्ये धोरण आणण्याचं काम सावंत साहेबांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. असे अनेक निर्णय की ज्या निर्णयाच्या माध्यमातून आज हा महाराष्ट्र विकासात्मक दिसतो, त्यामध्ये सावंत साहेबांचं योगदान हे प्रचंड प्रमाणात आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून या जन्मशताब्दीच्या निमित्तानं अत्यंत स्तुत्य आणि चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी घेतला. नव्या पिढीला त्याची प्रेरणा उद्याच्या भविष्यकाळात मिळणं गरजेचं आहे आणि निश्चितपणे ती प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. रत्नागिरी जिल्ह्यात महावितरण कंपनीच्या माध्यमातून आजपर्यंत दिलेले विद्युत मीटर हे बदलून त्या जागी अदानी समूहाचे नवीन स्मार्ट व प्रीपेड विद्युत मीटर जोडणीस सुरुवात झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या मीटर जोडणीस तीव्र विरोध होत आहे. रत्नागिरी तालुका आणि राज्यामध्ये आज रोजीचे स्मार्ट मीटर संदर्भातल्या सगळ्या गोष्टी या चालू झाल्या. तर सर्वसाधारणपणे जर पाहिलं गेलं तर कलम आणि कायदा जर सांगायचं गेलं झाला तर 2003 मध्ये च्या अनुषंगाने 47/5 च्या अनुषंगाने आम्हाला आमचे अधिकार कायद्यानुसार दिलेले आहेत की आमचा मीटर कुठला ठेवावा आणि कुठला नाही ठेवावा. पण आज रोजी आमच्या हक्कांवरती तुडवला जातो सगळा आमचा हक्क आणि तिथे स्मार्ट मीटर बसवले जातात. आमचं सगळ्यांचं म्हणणं असं जे आहे की स्मार्ट मीटर बसवले आम्हाला योग्य नाही. कारण का स्मार्ट मीटरचं गाजर जर आज दाखवलं गेलं तर प्रीपेड मीटर जे आज येत आहेत लक्षात घ्या, त्या प्रीपेड मोबाईलसारखं आम्ही पैसे टाकायचे आणि ते जेव्हा संपेल त्यावेळेला सगळी आमची लाईट बंद. आम्हाला ते काही नको आहे. आणि ह्या अनुषंगाने रत्नागिरी तालुक्यामध्ये असे मीटर आज रोजी बसवले गेलेले आहेत जागातीसारख्या भागामध्ये.
लोकांना ह्या अधिकाऱ्याने कुठलीही जनजागृती केलेली नाही, कुठल्याही लोकांना संबोधित केलेलं नाही. असं असताना जर चुकीच्या पद्धतीने समजा मीटर बसवत असतील तर आमचा त्याला विरोध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विरोध जो आहे, नवीन जर कोणाला बिल कनेक्शन घ्यायचं असेल तर पूर्वी कसं होतं, टेस्ट रिपोर्ट हा इथल्या वायरमॅनचा दिला जात होता. आता तसंच नाही आहे. आताचा जर टेस्ट रिपोर्ट जो आहे तो अदानीच्या माणसाकडनं टेस्ट रिपोर्ट घेतला जातो. त्याचं कारण असं आहे, कारण त्या प्रीपेड मीटरमध्ये एक असं सॉफ्टवेअरची नियोजन केलेलं आहे की भविष्यामध्ये म्हणजे 6 महिन्यानंतर पाहिलं गेलं तर ते सॉफ्टवेअर बसवलं जाईल. आणि आमचे समजा जर आज सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाचे एखादे पैसे नसते तर पैसे भरता येत नाही, त्यासाठी 10-15 दिवसाचा कालावधी मिळतो. आज तसं होणार नाही. हे तिकडे बांद्रामध्ये बसणार आणि आमची लाईट बंद करतील. हा टोटल संपूर्ण जो कायदा राज्यामध्ये केला त्याचा आमचा हा पक्षाच्या माध्यमातून आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि जर रत्नागिरी तालुक्यामध्ये जर असे जर मीटर बसवले गेले तर आम्ही उग्र आंदोलन छेडू असं सुद्धा आम्हाला इथे सांगण्यात गरजेचं आहे. कारण का अधिकारी कोणताही आम्हाला याच्यातला योग्य तो मार्गदर्शन करत नाही. आणि जर समजा सर्वसामान्य समाजामध्ये जर काम करणारा माणूस जर अशा गोष्टी विचारतोय तर त्या अधिकाऱ्याचं सांगायचं कर्तव्य, कारण तो सेवक आहे आमचा. पण ही गोष्ट अधिकाऱ्यांकडे येत नाही का? अदानीच्या साठी या सगळ्या गोष्टी चालू आहेत काय? आज जर तुम्ही जर पाहिलं गेली, चौकशी केली गेली तर आज MSCBच्या बरोबर ऑफिसच्या डोक्यावरती अदानीचं ऑफिस आहे आणि त्यांना या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. मग हे असं का? आणि यासाठी रत्नागिरीतली ही सर्व टीम जी आहे ती जागृत आहे आणि रत्नागिरीच्या जनतेचे प्रश्न जे आहेत आज रोजी ते सोडवण्यासाठी आम्ही तुमच्याकडे निवेदन सादर करतो. हे निवेदन योग्य ठिकाणी आपण पाठवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. संसद कशी चालवायची हे सांगणे एवढे वाईट दिवस महाराष्ट्रावरती आले नाहीत असा टोला निलेश राणेंनी संजय राऊतांना लगावला आहे. आता मुळात संसद काय असते, कार्यपद्धती काय असते ही एकदा संजय राऊतांना विचारून घ्या. आता एवढे खराब दिवस काय महाराष्ट्रावर आले नाहीत किंवा देशावर आले नाहीत की संसद कशी चालवायची हे संजय राऊतांनी सांगावं. एवढे खराब दिवस महाराष्ट्रावर आणि देशावर आलेले नाहीत. म्हणून जो माणूस तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान होतो, मेजॉरिटीमध्ये होतो, अशा माणसाला संसद कशी चालवायची, एक नॉन इलेक्टेड माणूस, जनतेतून कधी जो निवडून आलेला नाही, जो कधी नगरसेवकाची निवडणूक यांनी लढवलेली नाही, असा माणूस सांगणार. संजय राऊत म्हणजे कर्मदळिद्री माणूस आहे. त्यांच्या विचारातून कधीच काही चांगलं बाहेर पडणार नाही. देशासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, कोणासाठीच नाही. म्हणून दुसरी काय अपेक्षा नाही. बेटी बचाओ बेटी पढाओ संदेश देत जिल्हा महिला पोलिसांकडून सिंधुदुर्ग नगरीत बाईक रॅली काढण्यात आली. गद्दारी केलेले लोक लोकांना गद्दारी करण्यास भाग पाडतायत असा टोला वैभव नाईक यांनी लगावला आहे. खरं तर हे ऑपरेशनचं नाव टायगर ठेवण्यापेक्षा ऑपरेशन गद्दारी ठेवली पाहिजे. कारण ज्यांनी पक्षावर गद्दारी केली ते आता लोकांना गद्दारी करण्यासाठी भाग पडत आहेत. आज काही लोक त्यांच्यावर गद्दारी करतीलच, परंतु जनसामान्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांना निवडून दिलं त्या लोकांना निवडून दिलेल्याचं तुम्ही काम केलं पाहिजे. आज
एखाद्या पक्षामध्ये आपण गद्दारी केली म्हणून दुसऱ्या वेळेला सुद्धा गद्दारी करण्यासाठी दबाव आणणं, प्रवृत्त करणं, यामध्ये काही जनतेचं हित नाही. आज आपण म्हटलं असेल की 96,000पेक्षा जास्त कोटीची 1000 कोटीची देय आज ठेकेदार इतर लोकांकडे आहेत आणि त्यामुळे आज सगळी कामं विकासाची ठप्प आहे. या संदर्भात तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे. निवडणुकीमध्ये जी आश्वासनं तुम्ही दिली होती ती आश्वासन कशी पूर्ण करतील यासाठी बघितलं पाहिजे आणि हे ऑपरेशन टायगरपेक्षा ऑपरेशन गद्दारी त्याला नाव दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. राजकारणी एवढे चीप झालेत की त्यांनी जादूटोणा यावर बोलावं असं विधान आमदार निलेश राणेंनी केलंय. पाहूयात. TPDC बैठकांमध्ये आपण उपस्थिती लावली पत्रकार म्हणून, तर आणि आपण जो का आराखडा बघितला त्याच्यामध्ये पर्यटन एक हेड असतंच, त्याची तरतूद करावीच लागते. म्हणून वेगळी तरतूद, त्याच्यामध्ये भरीव तरतूद किती करावी, त्याच्यामध्ये ॲड काय करावं हे त्या पालकमंत्र्यांनी, DPOनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवून, जिल्हा परिषद COनी ठरवून करायचं असतं. पण पर्यटन हा हेड प्रत्येक DPDCच्या आराखड्यामध्ये असतो. साहेब, मुख्यमंत्री कामाक्षी देवीचे कापलेले शिंग या ठिकाणी आणून पुरले शिंदेनी असा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. काय बघता, कसं विधानाकडे बघता या सगळ्या गोष्टी? खरं तर मला संजय राऊत या माणसाचीच कीव येते. कुठला विषय कुठे जोडायचा. अहो, ते एका मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबद्दल आपण बोलताय, शासकीय निवासस्थान आहे ते. समन्वय एवढं चांगलं असताना कुठल्या विषय, म्हणजे महाराष्ट्रातले इतर विषय संपलेत का हो? म्हणजे राजकारणी इतके चीप झालेत की त्यांनी ह्या सगळ्या विषयांकडे म्हणजे जादूटोणावर बोलावं आणि तुम्ही ते कव्हर करावं पत्रकार म्हणून. ह्याच्यापेक्षा मोठं केवळीवाणा प्रकार नाही हो महाराष्ट्राला. महाराष्ट्राला आज कुठल्या गोष्टीची गरज आहे आणि आपण कुठल्या विषयांवर चर्चा करतो आहे. अहो, जिथे UPमध्ये जवळपास 40 करोड लोक कुंभमेळ्यात येऊन जातात, तिकडची आर्थिक व्यवस्था कशी वाढली, आपली महाराष्ट्राची कशी वाढेल, ह्याच्यासाठी राजकारण्यांनी एकत्र आलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा संजय राऊत जादूटोण्यावर बोलतो काय? म्हणजे मला आश्चर्य वाटतं, असा माणूस म्हणजे नकाशावरच नसेल जगाच्या, एवढा नेगेटिव्ह आणि एवढा फालतू बोलणारा माणूस. आणि आपण, माझी विनंती आहे, आपण अशा फालतू माणसाला कव्हर करू नये. कुठला विषय कुठे बोलायचा? स्थानिक स्वराज्य काय? मी काय इलेक्शन ऑफिसर नाही, म्हणून तुम्ही इलेक्शन ऑफिसरला तो प्रश्न विचारा, ते योग्य ठरेल. साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत असं कळत आहे. गेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा ते अनुपस्थित होते. त्यांनी कारण सांगितलं होतं, पण आज देखील मंत्रिमंडळाची बैठक आहे. या बैठकीत सुद्धा शिंदे जाणार की नाही अशी राजकीय वर्तुळात या ठिकाणी चर्चा आहे. तर मी जसं तुम्हाला सांगितलं, आमच्या महायुतीमध्ये सगळं व्यवस्थित आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आपसात बोलून काही गोष्टी ठरवत असतात. ते काय बाहेर तुम्हाला आम्हाला सांगून करत नसतात. म्हणून असं काय नाही आहे की काहीतरी बिघडलं आहे म्हणून अनुपस्थिती आहे. व्यवस्थित सगळं चाललेलं आहे आणि जर काय कुठे येता आलं नाही, पोचता आलं नाही, ती चर्चा आपसात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करत असतात. अंजली दमानी जे आहेत ते आज पत्रकार परिषद घेणार आहेत आणि धनंजय मुंडे त्यांच्या संदर्भातले काही पुरावे आज सादर करण्यात त्यांनी दावा केलेला आहे की या पुराव्यांनुसार त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लागेल. त्या सातत्याने पुरावा सादर करतायत. योग्य एजन्सींकडे त्यांनी जर तो पुरावा सादर केला तर एजन्सी त्याच्यावर डिसिजन घेणार आहेत. कोण त्याच्यामध्ये आरोपी असावा नसावा हे एजन्सी करणार, पोलीस यंत्रणा करणार. म्हणून जेवढं पत्रकारांना त्या देत आहेत, माझी अशी खात्री आहे की त्या यंत्रणालाही देत असतील. यंत्रणा त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेतील. ओव्हरटेक करण्याच्या वादातून मुंबईमध्ये आज एका विशिष्ट धर्माच्या व्यक्तीनं हेल्मेट मारून एकाचा निर्गुण खून केलेला आहे. काय सांगाल घटनेबद्दल? विशिष्ट समाजाच्या व्यक्तीने म्हणजे नेमकं कुठल्या समाजाने? आता नेमकी केस काय ते बघावी लागेल. ते एकदा बघितल्यानंतर कळेल. मला माहीत नव्हती ही बातमी, ही जी शेवटची होती. भाईसाहेब सावंत यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात दीपक केसरकर यांना उद्देशून बोलताना माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप यांनी भविष्यवाणी केली आहे. पाहूयात. आमचे मित्र केसरकर आहेत. ज्यावेळी त्यांचं बद्रीपद भोगलं तरी भविष्यवाणी करू का? जे नामदार भाईसाहेबांना व्यवस्था नाही ते आपल्याला घेऊ शकतो. आणि विकास भाई, आजारी आहात म्हणून मागे राहायचं नाही.
निधड्या छातीचे आहात तुम्ही. अरे या भूमीला, या राज्याला खुद्द महात्मा गांधीनं रामराज्य असं नाव दिलं होतं, बरोबर ना? त्या रामराज्यातले आपण सारे राम आहात. रावण किती होत, ती ताकद तुमच्यामध्ये आहे, त्यांना त्यांचा पराभव करायचा. तुम्ही कोकण घडवलं, तुम्ही देश घडवला, तुम्ही महाराष्ट्र घडवला, तुम्ही गोवाही घडवला. या साऱ्या मुलांचं भवितव्य हिरे माणसाप्रमाणे होण्यासाठी प्रेरण करत आपण राहायची मला खात्री आहे. भाईसाहेब सावंत यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप यांनी आठवणी जागवल्या. सुरुवातीला लाडक्या बहिणींनो असा उल्लेख करत लोकसभेतील विधेयकाची आठवण करून दिली. उपस्थित लाडक्या बहिणींनो, आम्हाला मला खूप आवडतं आणि महाराष्ट्र सरकारने इतकं रूढ केलंय की ते आता माझ्या तोंडी बसत. लाडक्या बहिणी आहे तिथे. तर आणखी एक कारण आहे की माझ्या स्वतःच्या लाडक्या बहिणी 1 नव्हे 2 नव्हे 3 बहिणी इकडच्या आसमंतात लग्न होऊन आले. आणि ह्या भूमीला मी वंदन अशासाठी करतो की ऋषिकुल्य अशी माणसं या भूमीने जन्माला घातली. बाई सावंतांना अनेक वर्ष माझी त्यांच्याशी जवळीक म्हणणार नाही, परंतु जवळून जरा पाहण्यात मला ज्या लाडक्या बहिणीचा उल्लेख होतो 1996 साली मी तो लोकसभेमध्ये केला. लाडक्या बहिणी शब्दप्रयोग नाही केला, परंतु 1/3 रिझर्वेशन 1/3 महिलांना आरक्षण देण्याला बिल तिथं त्या उपस्थित सभागृहात मांडण्याचं भाग्य मिळालं. आणि आम्हाला तो रूपांतर कायद्यामध्ये होतोय तरी ना कधी. मी गंभीर म्हणतो, आदर्श बहिणीनो, तुमच्यासाठी हे बिल मी त्यावेळी आणलं. कधीतरी लाडक्या भावांकडे शेवटी स्वार्थ होत नाही का, कुठून तरी 10 रुपये सरकारचं बाहेर राहतो. जगभर फिरलो पण कोकणची सर कॅलिफोर्नियाला नाही, असं विधान माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप यांनी केलंय. पाहूया. आणि किती कॅलिफोर्निया कोकणचा करावा हा शब्दप्रयोग जरी अनेकदा तुम्ही ऐकला असेल, मी ऐकलेला आहे, असं म्हटलं ना, तरी कोकणची सय काही त्या कॅलिफोर्नियाला कधीही येणार नाही असं मला सांगणार. तर इथं हे वैभव आहे. जरी या भूमीतला चाकरमाने दिल्लीत जाऊन पोट भरू लागला असता, तरीही या कोकणला परमेश्वराने असं भरभरून दिलंय. दारात जर 2 माड असतील, 2 माड असतील, नारळाची झाडं जरी असली तरी तेलाची दरात तुम्हाला कधी वाचणार. मासे तळण्यासाठी तेच ते, डोक्यावर थापण्यासाठी तेच ते, मालीसाठी तेच. 2 पुणगे जरी भात असलं, शेती जरी असली, वर्षभर 5 लोकांसाठी पुरेल इतकं धान्य त्या भूमीतलं पिकतं. ही कधी रिच समृद्ध अशी भूमी आहे. त्या समृद्ध भूमीला असा सोन्याचा फाळ ज्यांच्या नांगराला होता, अशी कर्तृत्ववान माणूस. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीची पहिलीच बैठक पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर असे जिल्ह्याचे 2 माजी पालकमंत्री या बैठकीत उपस्थित होते. विविध विषयांवर विचारमंथन होताना 400 कोटींचा विकास आराखडा या बैठकीत मंजूर करण्यात आला. केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी जिल्ह्याचा कारभार हाकत असल्यानं आता सिंधुदुर्ग जिल्हा रोजगार निर्मितीतही आत्मनिर्भर होईल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. आजच्या बैठकीचं चित्र बघता सिंधुदुर्ग वासियांच्या आशा अपेक्षा उंचावल्या. तब्बल 10 वर्षांनी राणेंकडे जिल्ह्याचं पालकत्व आलंय. एवढंच नाही तर 5 वर्षांनी स्थानिक आमदार सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री झालाय. त्यामुळे जिल्हावासियांना हक्काचा पालक मिळालाय.
मंत्री नितेश राणेंच्या माध्यमातून एक युवा आणि धडाकेबाज निर्णय घेणारा नेता सिंधुदुर्गवासियांना लाभल्यानं निश्चितच अपेक्षाही अधिक वाढल्या. आजच्या बैठकीत नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग जिल्हा अधिक विकसित व्हावा, विकास कामांना वेग यावा यासाठीचा पुढाकार दिसला. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजनांवर चर्चा झाली. जिल्ह्यातील पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, सिंचन, रस्ते विकास, जलसंधारण आणि अन्य महत्त्वाच्या विषयांवर विचारमंथनही झालं. तसेच जिल्ह्याचा नियोजित 400 कोटींचा विकास आराखडा हा बैठकीत मंजूर करण्यात आला. या नियोजन बैठकीचं वेगळेपण म्हणजे व्यासपीठावरील सर्व सत्ताधारी होते. पालकमंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे, माजी मंत्री दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, आमदार निरंजन डावखरे आदी मंडळी राज्यकर्त्या सरकारचं प्रतिनिधित्व करत आहे. त्यामुळे जिल्हावासियांनाही आशेचे नवे किरण दिसू लागले. सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना होऊन आज तब्बल 44 वर्ष झाली आहेत. मात्र येथील आरोग्य आणि रोजगार हे दोन्ही प्रश्न सुटलेले नाहीयेत. या दोन्ही प्रश्नांसाठी जिल्हाबाहेर जाण्याशिवाय पर्याय उरत नाही. यातील आरोग्य प्रश्नावर नुकतीच पालकमंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारानं मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह बैठक झाली. माजी मंत्री दीपक केसरकर, आमदार निलेश राणे हे देखील यावेळी उपस्थित होते. पहिल्याच अधिवेशनात आमदार निलेश राणेंनी आरोग्य प्रश्नावर शासनाला सवाल केले. इथली यंत्रणा काय आहे आणि कशी हवी याचा लेखाजोखा त्यांनी मांडला. कॅबिनेटमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासह जिल्हा रुग्णालयाचा विषयही पुढे आला. त्या दृष्टीनं काही तासातच कार्यवाही सुरू झाली. राज्यातील यंत्रणा कामाला लागली. मात्र आता प्रश्न आहे तो रोजगाराचा. उच्च शिक्षण घेतलेले भूमिपुत्र आजही गोवा, मुंबई, पुणे इथं नोकरीच्या शोधात जात आहेत. मोठी स्वप्न पाहणारे विदेशात जात आहेत. पोटासाठी जन्मभूमी सोडणारी ही मंडळी इथेच स्थिरावत आहेत. यामुळे कोकणातील घरं आई वडिलांच्या नशिबी उतार वयात एकटेपणा आलाय. चटकन पैसा कमावण्यासाठी तरुणाई चुकीचा मार्गही निवडत आहे. आपला मार्ग भटकलाय याची जाणीवही नसते. शेवटी व्यसनांना जवळ करताना ही मंडळी दिसतायत. शेजारील गोवा राज्यात तुटपुंजा पगारासाठी जाणारे तरुण तरुणी अपघातात आपला लाख मुलाचा जीव गमावतात. हे असताना दुसरीकडे विशेषतः कोरोनानंतर इथला तरुण शाश्वत पर्यटन, फलोत्पादन, मत्स्य, शेती, उद्योग व्यवसायाकडे वळला. उद्योजक बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून तो पुढे येतोय. मात्र म्हणावी तशी साथ, सुविधा, उद्योगासाठी लागणाऱ्या मूलभूत गरजा त्यांना मिळत नाहीत. आजच्या बैठकीचं चित्र पाहता राणे पिता पुत्र आणि सोबतीला दीपक केसरकर असं चित्र जिल्ह्यात आहे. त्यामुळे भूमिपुत्रांसह सिंधुदुर्ग वासियांना या कारभारांकडून मोठी अपेक्षा आहे. खासदार नारायण राणेंसारखे राज्य सांभाळणारे व्यक्तिमत्व मार्गदर्शनाला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सिंधुदुर्ग जिल्हा रोजगाराच्या बाबतीत देखील आत्मनिर्भर बनेल आणि सिंधुदुर्ग जिल्हा रोजगारक्षम होईल अशी आशा उराशी बाळगून सिंधुदुर्गवासी आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग. वेंगुर्ला शहरातील वेंगुर्ला नगर परिषदेच्या अद्ययावत खाशाबा जाधव व्यायामशाळेचं लोकार्पण आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते सोमवारी 3 फेब्रुवारीला करण्यात आलं. या व्यायामशाळेत व्यायामाची अत्याधुनिक उपकरणं लावण्यात आली आहेत. स्वच्छतेतून समृद्धीकडे धोरण अवलंबून शहराचा आरोग्य व आर्थिक विकास करण्यावर भर दिलाय. शहरातील जास्तीत जास्त नागरिकांना व्यायामाची सवय लागावी, तसंच तरुण होतकरू व्यायामपटू शहरात तयार व्हावेत म्हणून वेंगुर्ला नगर परिषदेने ही अद्ययावत व्यायामशाळा उपलब्ध करून दिली असल्याची माहिती मुख्याधिकारी पारितोष कंकळे यांनी दिली. यावेळी उपस्थित आमदार दीपक केसरकर यांचं नागेश उर्फ पिंटू कावडे मित्रमंडळ यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. जय महाराष्ट्र. खरं तर आता लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो काय पराभव झाला आहे त्याच्यामुळे आता सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. आज प्रेस घेण्यामागचं हेच कारण की कुठेतरी ही नाराजी झटकून आता एक आपल्याला सक्षम विरोधक म्हणून आपल्याला या इथे काम करावं लागेल आणि जनतेचे जे काय प्रलंबित प्रश्न आहेत
किंवा जनतेच्या ज्या काय अडचणी आहेत त्या आपल्याला सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवून आपल्याला एक सक्षम विरोधक म्हणून काम करावं लागेल. आत्ताच काही दिवसापूर्वी आमचे तालुका प्रमुख मिलिंद साटम यांनी राजीनामा दिला. खरं तर आम्ही त्यांना खूप विनंती केली की आपण पुन्हा पदभार स्वीकारावा, पण त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे त्यांनी राजकारणातून थांबण्याचा निर्णय घेतला. 10 वर्ष त्यांनी काम केलं तालुका प्रमुख म्हणून. एक खरं तर शांत संयमी एक व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघायचो. चांगल्या प्रकारचं संघटना वाढीसाठी सुद्धा काम केलं. त्यामुळे आम्ही त्यांना एक शिवसैनिक म्हणून त्यांना एक असं सांगतो की भविष्यात काही त्यांना लागलं तर पूर्ण शिवसैनिक त्यांच्या पाठीशी ताकदीशी उभे राहतील. त्यानंतर दुसरा विषय असा एक होता की देवगड मतदारसंघाच्या इतिहासात जर बघितलं तर पहिल्यांदाच आपल्याला कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्रीपद मिळालं आहे. त्याबद्दल माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आम्ही जरी विरोधक असलो तरी आज देवगड तालुका किंवा देवगड जामसंडा शहरातली काही महत्त्वाची प्रलंबित प्रश्न आहेत. एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, पाणी प्रश्न आहे, नंतर देवगड जामसंड्यातला कचरा प्रश्न आहे, बेवारस जनावरे भटके कुत्रे आहेत, जुने गोडाऊन येथे एक इंडोर गेमचं संकुल व्हावं. देवगड जामसंड्यामध्ये काही जी महत्त्वाची ठिकाणं आहेत, जिथे शाळा आहेत किंवा जिथे हॉस्पिटल आहे, तिथे स्पीड ब्रेकरची आज गरज आहे. नंतर मच्छी जे विक्रेते करतात त्यांच्यासाठी एक कायमस्वरूपी मार्केट सुसज्ज असं उभारणं गरजेचं आहे. तर ह्या प्रश्नांसाठी आम्ही विरोधक जरी असलो तरी त्यांच्यासोबत सक्षमपणे उभे राहू आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हे प्रश्न सोडवले पाहिजेत असं मला वैयक्तिक वाटतं. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही पालकमंत्र्यांची पण भेट घेणार आहोत आणि हे जे प्रलंबित प्रश्न आहेत तर हे जनतेचे जे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही विरोधक म्हणून सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच उभे राहू. आणि जिथे विरोधक म्हणून अंकुश ठेवला पाहिजे, जिथे विरोधक म्हणून जी आमची काय भूमिका असेल ती आम्ही नक्कीच पार पाडू. खवणे येथे केरळप्रमाणे बॅकवॉटर आहे. या ठिकाणी स्थानिकांनी सध्या वॉटर कायका सुरू केला आहे. याला मोठ्या प्रमाणावरती पर्यटकांची पसंती मिळते. मात्र या ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा नसल्यानं पर्यटकांचे हाल होत आहेत. या ठिकाणी शासनाच्या वतीने फायबरचे बाथरूम तसंच स्वच्छतागृह करण्यात आलं आहे. मात्र ही लावल्यानंतर 6 महिन्यातच खराब झाले आहेत. या किनाऱ्याकडे शासनानं लक्ष देणं आवश्यक असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. आपण आता खवणे बीचवर आहोत. खवणे बीचवर केरळला जे वॉटर स्पोर्ट आहेत त्याप्रमाणे आता इथे खवणे बीचला सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे इथली जी स्थिती पाहिली तर फार सुंदर असं बॅकवॉटर वगैरे आहे. 2 तास जवळजवळ फिरण्यासाठी पूर्णपणे लागतं असं हा बॅकवॉटर आहे पूर्णपणे. आणि हा सुंदर असा स्पॉट आहे. खरं म्हणजे प्रशासनाने जर व्यवस्थित लक्ष दिलं तर ह्याच्यामध्ये अजून खूप काही बदल होऊ शकतो. आपण आता पाहिलं आहे की इथे जे सगळे बाथरूम वगैरे ठेवलेले आहेत त्यांची अवस्था एकदम दयनीय अवस्था आहे. जर प्रशासनाने व्यवस्थित लक्ष दिलं
तर हे एक चांगलं पर्यटन स्थळ होऊ शकतं आणि पर्यटनामध्ये इथले स्थानिक जे भूमिपुत्र आहेत ह्या स्थानिक भूमिपुत्रांना सोबत घेऊन शासनाने जर चांगला निर्णय घेतला तर निश्चितपणे खवणे बीचसारखा पर्यटन स्थळ अजून दुसरं असू शकत नाही अशी स्थिती राहील. पर्यटकांची प्रचंड गर्दी होईल. आत्ताही गर्दी होतेच, पण ती अजून गर्दी होईल. पण मात्र याला शासनाचं थोडं पाठबळ आवश्यक आहे. लहू माडेश्वर, कोकण 7 लाईव्हसाठी खवणे बीच. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लोकनेते भाईसाहेब सावंत यांच्या पुतळ्याचं अनावरण. गद्दारी केलेलेच लोकांना गद्दारी करण्यास भाग पाडतायत वैभव नाईकांच्या टीकास्त्र. आणि तो विचार भाईंनी 50 वर्षांपूर्वी केला. माजी मंत्री बंटी पाटील यांनी सांगितली भाईसाहेबांची दूरदृष्टी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.